बघा बस बस. काय लागणार आहे? हा ह्याच्यात जिरं टाकायचं. जिरं आपण घातलं. पुढे हिरवी मिरची. बस ते सारा म्हणजे उकळून कुस्करलेली केळी. तुम्ही आता हळद थोडी. हळद बस बस बस. पुरे का? हा मीठ थोडं. मीठ. वाह मस्त वास येतोय. आमचूर पावडर बघा. बस काय करायचंय ताई? आता डो बनवून घेऊ आपण. ओके. काय करायचं? बाउल. हो 1 चमचा तेल घालावं लागेल. तेल आपण घातलं. पुढे पाणी घेऊन आता मिक्स करायचं. बस. बनाना समोसा आपण करतोय त्यासाठी लागणारं सारण तयार केलं. हा डो मळून घेऊया मग वळूया पुढच्या कृतीकडे. मंडळी बनाना समोसा आपण करतोय त्यासाठी लागणारं सारण तयार झालं, पीठ मळून झालं. आता काय? आता आपण पारी करून घेऊ समोसा बनवण्यासाठी. बर ठीक आहे घ्या. आता समोसा बनवून घेऊ आपण. वा करून घ्या. काय देऊ? सारण. ओके. बघा किती लागणार? अजून थोडं पाणी. थोडं पाणी. ओके. हे पारी आपण चिकटवून घ्यायची. बरं आपण बरेच वेळेला ना मैद्याची पेस्ट करून सुद्धा ते चिकटवतात. पण हे कसं ऐन वेळेला जर तुम्ही नाही चिकटलं तर मग पाण्याने घेता येतं ना. बरोबर. झालं. आता फक्त तळून घ्यायचं. करेक्ट. वा वाट पाहिजेच नाही आपल्याला. छान फोल्ड करून घ्या. डीप फ्राय करायला सोडा. वा डीप फ्राय करून छान खमंग खुसखुशीत खरपूस असे बनाना समोसा तयार होतील. रेसिपी मध्ये आहे बनाना. अगर आप चाहते हो घर पे बनाना तो पटकन लिहून घ्या साहित्य आणि कृती. बनाना समोसा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: शिजवून कुस्करलेली कच्ची केळी, मैदा, ओवा, जिरे, हिरवी मिरची, आमचूर पावडर, हळद आणि मीठ. कृती: प्रथम फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, हिरवी मिरची, शिजवून कुस्करलेली केळी, हळद, मीठ आणि आमचूर पावडर घालून सर्व पदार्थ एकत्र करून घ्यावे आणि सारण तयार करावे. एका भांड्यामध्ये मैदा, ओवा, तेल आणि पाणी घालून पीठ मळून घ्यावे. मळलेल्या पिठाचा गोळा घेऊन त्याची पोळी लाटून घ्यावी. पोळीचे मधोमध 2 भाग करून घ्यावेत. पोळीच्या पहिल्या भागामध्ये केळ्याचे सारण भरून पोळीच्या कडा बंद करून त्याला समोसेचा आकार द्यावा. तयार झालेले समोसे गरम तेलामध्ये तळून घ्यावेत आणि सजावट करून समोसे सर्व्ह करावेत.